सर्व मित्रांनो शिवसकाळ, राहुल खेरमोडे ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय या सिरीजमध्ये आत्तापर्यंत आपण जवळजवळ 25 एपिसोड आज आत्तापर्यंत या ठिकाणी यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. आपण सर्वच लोक या ठिकाणी अतिशय आवडीनं हे ब्लॉग्स आपण पाहत असता. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा नियमितपणे कमेंटमधून मला मिळत असतात, त्यामुळे प्रथमतः आपण सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि आभार मानत असतानाच आंबा लागवड समस्या आणि उपाय याच्यामध्ये आपण आंबा लागवडीविषयी असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्यावरती या ठिकाणी सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांचं समाधान सुद्धा या ठिकाणी आपण या ब्लॉगच्या निमित्तानं करत असतो. साधारणपणे आज 28 जुलै, दरवर्षीप्रमाणे जो मान्सून असतो तो सामान्यपणे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये दाखल होत असतो. मात्र चालू वर्षी मान्सूनच्या आगमनामध्ये झालेली दिरंगाई, त्यामुळे साधारणपणे ऊन आणि पावसाचा खेळ बऱ्यापैकी सुरू आहे. आणि हा खेळ सुरू असतानाच या ठिकाणी आपण लावलेल्या झाडांना थोड्याशा ऊन सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे नवीन फुटवा हा सामान्यपणे येत असतो. आणि मग अशा वेळी मग आलेला हा जो फुटवा आहे, हा फुटवा या ठिकाणी आजूबाजूच्या असणाऱ्या रोगट हवामानामुळं असेल किंवा काही किडींच्या प्रादुर्भावामुळे असेल किंवा जमिनीमधून मिळणारी जी काही अपुरी अन्नद्रव्य असतात त्याच्यामुळं असतं. ही कवळी पालवी सामान्यपणे गळून पडत असते. त्याच पद्धतीनं मी म्हटलं त्याप्रमाणे की काही वेळा खोडामध्ये खोड आळीसुद्धा या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत असते. जर अशा पद्धतीनं जर आपल्या झाडावरील पानांवर खोडावरती जर काही रोग असतील तर आपण या रोगांचा बंदोबस्त आपण कसा करायला पाहिजे याचविषयी आजच्या या ब्लॉगमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. मी आशा करतो आपणांना सर्वांनाच हा शेती उपयोगी जो ब्लॉग आहे तो नक्की आवडेल. बऱ्याच शेतकरी बांधवांच्याकडून अशा प्रकारच्या झाडाचे कोंब जळणे, खोडामध्ये या ठिकाणी कीड होणे अशा प्रकारच्या समस्या या ठिकाणी या सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना अनुभवायला मिळत असतात. आणि त्याच्यावरतीच आज आपण या ठिकाणी आजच्या या ब्लॉगमध्ये मार्गदर्शन करतो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी या मुख्य खोडामधून साधारणपणे एक नवीन फांदी या ठिकाणी डेव्हलप झालेली होती, पण हवामानातल्या या बदलामुळे या ठिकाणी पूर्णपणे ही फांदी या ठिकाणी सुकून गेलेली आहे. जर अशा प्रकारच्या फांद्या जर आपल्या झाडावरती जर सुकून गेल्या असतील तर या ठिकाणी पूर्णपणे ही जी कुजलेली फांदी आहे ती प्रुनरच्या साह्याने आपल्याला या ठिकाणी काढून टाकणं गरजेचं असतं. आता ही फांदी काढून टाकली तर मग लोकांचा प्रश्न येतो की बाबा मग पुढं त्यातून नवीन येणारा फुटवा कुठून येणार आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी काळजीपूर्वक जर आपण बघितलं तर याच कुजलेल्या एका खोडाच्या बाजूलाच या ठिकाणी एक नवीन फुटवा या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर इथं बाजूला असणारी ही जी चार पानं आहेत, 1, 2, 3, 4 या चार पानांच्या मधून सुद्धा नवीन फांदे या ठिकाणी तयार होऊ शकतात. जर मग अशा पद्धतीनं जर कुजलेले जर शेंडे असतील तर ते आपण वेळेत काढून घेणं खूप गरजेचं असतं. आणि असे शेंडे जर आपण काढून टाकले तर ही जी खोडामध्ये गेलेली जी कीड असते ती कीड काय होते पुन्हा या ठिकाणी खाली न पसरता ठिकाणी त्याच ठिकाणी ती कीड संपवली जाऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वांना आवर्जून सांगेन की जर अशा पद्धतीनं जर आपण सर्वांच्या झाडावरती जर अशा काही जर खोडकिडीमध्ये जर असं आपल्याला अडचणी असतील तर आपण सर्वांनी या ठिकाणी अशा पद्धतीने आपण ह्या या ठिकाणी कापून टाकणं खूप गरजेच्या असतात. आपण पाहू शकता पूर्णपणे या ठिकाणी या खोडाच्या आतमध्ये असणारी जे आतील भाग आहे हा या ठिकाणी पूर्णपणे आळीनं डॅमेज करून टाकलेला आहे. पण असं जरी असलं तरी मुख्य झाडावर मात्र त्याचा काही फारसा परिणाम झालेला नाही. चारही बाजूने या ठिकाणी नवीन कोंब या ठिकाणी येत असतात. ज्या पद्धतीनं खोडामध्ये ही कीड पसरलेली असते तशाच पद्धतीने आपण पाहू शकता साधारणपणे अशा पद्धतीनं सुद्धा पानामध्ये सुद्धा या ठिकाणी काही प्रकारे एक कीड आपल्याला या ठिकाणी दिसत असते. असं डॅमेज झालेलं पान आहे, जर झाडावर पानांची संख्या जर जास्त असेल तर आपण हे पान सुद्धा या ठिकाणी काढून टाकणं गरजेचं असतं. हे पान कापत असताना मी एक काळजी घेतली याच्यामध्ये की ह्या झाडा या पानामध्ये बरेचसे रोग या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून फक्त मी पान कापलेलं आहे. त्याचा असणारा जो देठ आहे तो मात्र मी या ठिकाणी कापलेला नाही आहे. त्याच पद्धतीनं जर आपण आपल्या झाडावर असणारी जी इतर काही पानं आहेत ती सुद्धा जर आपण या ठिकाणी जर पूर्णच्या सहाय्यानं कापून टाकली तर या किडीचं नियंत्रण बऱ्यापैकी त्याच ठिकाणी होत असतं आणि त्या किडीपासून या ठिकाणी नव्यानं पुन्हा आणखीन रोग पसरण्याची शक्यता खूप कमी होऊन जाते. आणि म्हणून या ठिकाणी मी काही वेळा आपणास वरून जरी हे खोड चांगलं वाटत असलं तरीसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता इथं या खोडामध्ये बघा या ठिकाणी पूर्णपणे हे खोड हे डॅमेज झालेलं आहे. इथं सुरुवातीला मी कापतो पण हे कापून हे डेट जरी मी स्टीम काढून टाकलं असलं तरी आपण पाहू शकता या ठिकाणी या खोडामध्ये
आतमध्ये सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण काळा आहे. मग अशा स्थितीमध्ये जिथपर्यंत हे खोड खराब आहे तिथपर्यंत कापणं खूप गरजेचं असतं. एका बाजूला ही काळसर बाजू आहे आणि जेव्हा मी पुढची बाजू कापली तेव्हा पूर्णपणे चांगली आहे. याचा अर्थ खालचं असणारं जे खोड आहे ते पूर्णपणे चांगलं होतं. खोडामध्ये जी आळी असते ती आळी आपल्याला या ठिकाणी वेळेत नियंत्रित करणं सुद्धा खूप गरजेचं असतं. मग ही पानं काढून टाकत असताना मी मग अशी सांगितलं त्या पद्धतीनं जेवढे अनावश्यक खराब झालेली पानं आहे ते आपण काढून टाकणं खूप गरजेचं असतं. आणि त्याच पद्धतीनं मी आवर्जून सुद्धा या ठिकाणी हे असं का होतं याची कारणांच्या बद्दल सुद्धा थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. त्याच्यामध्ये वातावरणामध्ये होणारे जे महत्वाचे बदल आहेत, साधारणपणे या जून जुलै महिन्यामध्ये मुख्यत्वे करून या ठिकाणी पाऊस असणं अपेक्षित असतो, मात्र ऊन आणि पावसाचा चाललेला हा जो खेळ आहे त्याच्यामुळे सुद्धा हा जो बदल आहे त्या बदलाचा सुद्धा या ठिकाणी या झाडावरती परिणाम होत असतो. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण आहे की ज्यावेळी झाडाच्या आजूबाजूला तण उगवतात तेव्हा त्या उगवलेल्या तणावरील काही जे किडे असतात ते या ठिकाणी आपल्या झाडावरती येऊन झाडाची जी पानं असतात ज्याच्यामध्ये प्रामुख्याने काही कीटक असतात आणि काही आळ्यासुद्धा असतात, ही पानं कुरतडणे, त्यानंतर खोडामध्ये आतमध्ये प्रवेश करणं ज्याला आपण खोडकीड असं म्हणतो, मग पानं खाणं असेल, खोड खराब करणं असेल, यासुद्धा समस्या या ठिकाणी वारंवार शेतकरी बांधवांना जाणवत असतात. आता याच्यावरती नेमकेपणानं उपाय काय करायचा, तर आपण सेंद्रिय पद्धतीनं असेल, रासायनिक पद्धतीनं असेल, आपण ज्या पद्धतीचा अवलंब आपण आपल्या शेतीमध्ये करत आहात त्या पद्धतीनं आपल्याला याच्यावरती कीटकनाशकांची फवारणी करणं खूप गरजेचं असतं. आता ही कीटकनाशकाची फवारणी करत असताना नेमकी केव्हा करायची, तर साधारणपणे 3 ते 5 दिवसाच्या अंतरानं 2 अशा पद्धतीनं आपण ही फवारणी करणं खूप गरजेचं असतं. ही फवारणी करत असताना सकाळी किंवा सायंकाळी स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये पाऊस नसताना जर आपण केली तर बऱ्यापैकी आपल्या सर्वांना याच्यापासून होणारे जे फायदे आहेत ते मिळू शकतात. जर सेंद्रिय पद्धतीनं आपण जर शेती करत असाल तर साधारणपणे अशा प्रकारच्या ज्या किडींचं जे नियंत्रण आहे, मग ज्याच्यामध्ये आपण गोमूत्रापासून तयार केलेल्या जीवामृताचा स्प्रे करणं असेल किंवा निंबोळीचा जो अर्क असतो त्याचा स्प्रे करणं असेल किंवा आणखीन काही अशाच प्रकारचे काही सेंद्रिय स्प्रेसुद्धा या ठिकाणी बाजारामध्ये अवेलेबल आहेत, त्यांचासुद्धा आपण उपयोग आपण या ठिकाणी आपण करू शकतो. तर प्राधान्यानं मी या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांना सांगेन की झाडाला जर समजा पान खराब झालं असेल, खोडामध्ये एखाद्या साधारणपणे कीड असेल, तर फारसं घाबरून जायची काही आवश्यकता नाही. जो अनावश्यक भाग जो आपल्याला किडलेला आहे, खराब झालेला आहे, तो आता फक्त या स्थितीमध्ये जर आपण काढून टाकला तर नक्कीच आपल्या सर्वांना या ठिकाणी पूर्वत असं नवीन फुटवा येऊन या ठिकाणी आपलं झाड प्रामुख्यानं तयार होऊ शकेल. मी आशा करतो आपल्या सर्वांना हा एपिसोड नक्की आवडला असेल.